नमस्कार मंडळी, मी ऋतुजा विनेर आणि तुमचं स्वागत करते संध्या प्रकाश किचनमध्ये. आजची आपली रेसिपी आहे मुगाच्या डोशाची. म्हणजे मूग जे आपण कडधान्यामधले जे मूग असतात त्याच्यापासून आपण डोसा बनवला आहे. तुम्ही या मुगासाठी मोड आलेले मूग पण वापरू शकता. मी मोड आलेले मूग नाही वापरले, तुम्ही वापरू शकता. त्याचे प्रोटीन जरा जास्त वाढेल आणि तुम्हाला त्याची चव पण जास्त चांगली लागेल. खूप सोपी रेसिपी आहे. नेहमीसारखीच आपण सगळे सोप्या रेसिपी ट्राय करतो, ही पण त्यातलीच एक आहे. चांगली वेगळी रेसिपी आहे. नाश्त्यासाठी किंवा डिनर लंच काही वेगळं खावं असं वाटलं तर नक्की बनवून ट्राय करू शकता. नॉर्मल आपल्या चटणीबरोबर खूप छान लागते. तुम्ही सांबार पण ट्राय करू शकता. आणि नक्की कळवा रेसिपी कशी वाटली ती. अजून काय नवीन ट्राय करायला तुम्ही सजेशन देऊ शकता नक्कीच. आपण नक्की ट्राय करूया चॅनलवरती. आणि नवीन लोक घेऊन परत भेटू. टिल देन हरिओम श्रीराम अंबन्य नाचवीत नाचवीत नाचवीत. हे आपलं साहित्य आहे. हे मूग आहे जे आपण रात्रभर भिजवून ठेवले. मी वेगळे भिजवले कारण ह्याच्यामध्ये कधी कधी जे न भिजणारे असतात, सो आपण ते निवडून घेतलेले आहेत. तांदूळ आहे, तांदूळमध्ये थोडी मेथी टाकून स्वच्छ धुवून ते पण आपण रात्रभर भिजवत ठेवले. इथे कोथिंबीर आहे, इथे आलं आहे आणि मिरची आहे. आपल्याला जसं कमी तिखट लागेल त्याप्रमाणे मिरची घ्या. आणि इथे थोडीशी बडीशेप आहे. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरमधून एकदा काढून घेऊया.